तशी काय ना तुला माझ्या डोळ्यात मुकवलं पण तू आज खूप एकदम रोमॅन्टिक जाऊन असं पण झालं. नाही का होय तू बघायला अरे का मग साधीत नाही फ्रेश पण आहोत तुझे फ्रेश आलो हे अविनाश हाय मागेने मन तुका अर्पण केले असा आणि आणि हा मागेने जीव असं म्हणल्यार हा सत्य तुका साथ घेतले. हा झालं नाही का आणि हे सगळं काम किती झाले काम साध्या असा पण तो समर्थ कसंच मागे प्रेमात पडला. त्याला कितीतरी एक आयडिया करू जा सध्या तुमच्याने देवचा असतो पण आयडिया हा मग ही आयडिया कशीच वगैरे आयडिया वा अगदी सुंदर ना तुझा आयडिया पुरं झाले वर्णन हे समर्थ सध्या येऊच झालं तू थंय सायडी निघून राहा आणि हे पण समुद्रात टायमर धाडा. ओके ओके माझी स्वीट ओके बाय. अगं हे चले कितले दिवस तू माग सदेता आज मॅडम पण झाले आज मस्त त्याच्यावर कशी सुटून व्हायचा तू आजकाल माझ्या फाटल्यात तुझा पण लागला तू अगं फाटीत नाही अगं तू गेल सुंदर गुलाब वाईट करचे तू मागेल का या मागेल भाऊ कशात या काय म्हणता मग सोड त्या ब्रह्मांड बरेले पुस्तक आणि ह्या समुद्रा मायडात प्रिंट झाले पुस्तक ते त्यांना तू फाटी जाय ना काय म्हणता सोड मका सोड मका अरे बोलका तू आई बंद कोणणार आहे आणि हे किती करते असतो ते पंचायत चुकून आता हा कित करता ते सारखेच करता आणि ह्या समुद्रात तुझी थापाट मारला पडेल हे तुझा कोण महाराज पटले समान या जवान घे थँक्स समर तू टायमार येऊन पावलं आणि मागेला अप्रूव असं नादाल का मग खातं असेल हे पण आहे का तू अख्खा एकटे जंगलात रडावायचे हे बरोबर नाही आज हा येईल म्हणतो वाचलो हाय समज तुम्ही सांगची मी खरे असा पण समज हा तू लव करता माका बी तुझे पहिले जन्म नसा पण तू लव करो आज बरं दिसना किती समज हा तू बरं दिसला सांग दे कशनी गो तू सुंदर दिसता हाव एक आई बाप नाशित चलो तू तर लग्न घरात होईला तू का आई बाबा कोणी करो हे पळे समर्थ तू मागेलो म्हणणार मागेलो आणि हे पळे मागेल बी निर्णय ऐकाय तू तर माग लव करणारी हवायच्या अन्नाचो एक कण आणि उदकाचो एक थेंब घेना हा तू पाया पडला तू तशी उलय नका रे हा तुझ्याकडे माझ्या प्रेमाची भीक मागता विषयावर कणाच नाही का तू तर माझ्या प्रेमाची इतकीच गरजला हा तुझा प्रेम करून तयार असा समजते मग खबरच आशिली तू मका केन्ना इन्कार करना म्हणून समजल्या आय लव्ह यू समजल्या आय लव्ह यू आय लव्ह यू टू मेगा आता मी दोन एक तयार त्या सुंदर गाडी म्हणून माझ्या मनात समाधान करतो
प्रेमाची पिशे लावूच जाय. अविनाश हावे सगळे करता आमगेर प्रेमासाठी. तू शिवाय मला काही कोण असा तुझ्यासाठी जगताना तुझ्यासाठी मरताना. तशी उलय नका अविनाश. हे बघ हा जन्म घेलेच रे आणि हाय हो जन्म घ्यायला तर फक्त तुझ्यासाठी या सुंदर परिसरात तुला कुठं कंटा आहे गाडी सांगून खुशी पुढे. ओके माय स्वीट हार्ट.